लास्ट व्हिडिओमध्ये आपण थिअरी पार्ट कंप्लीट केलेला आहे। या व्हिडिओपासून आपण न्यूमेरिकलला सुरुवात करतोय। चला, न्यूमेरिकल सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला हा फॉर्म्युला माहीत असणं गरजेचं आहे। डिस्टन्स इन व्हॅक्यूम इज इक्वल काय असतं, एन इंटू डिस्टन्स इन मीडियम। तेच जर मी वेवलेंथच्या टर्म्समध्ये विचारलं तर तुम्ही काय लॅम्बडा इन व्हॅक्यूम इज इक्वल काय एन टाइम्स ऑफ लॅम्बडा इन मीडियम। ह्याच्यामधून जर तुम्हाला लॅम्बडा मीडियम जर काढायला आलं तुम्ही काय कराल, लॅम्बडा मीडियम इज इक्वल काय लॅम्बडा इन व्हॅक्यूम इन अपॉन एन। ठीक आहे, ओके। पहिलं न्यूमेरिकल बघूया, म्हणजे 13 नंबरचं न्यूमेरिकल आहे तुमच्या बुक्सनुसार। 13 नंबरचं न्यूमेरिकल्स काय आहे तुम्हाला? 13 नंबरचं, व्हाईट लाईट कन्सिस्ट ऑफ ए वेवलेंथ फ्रॉम द 400 नॅनोमीटर टू 700 नॅनोमीटर। लक्षात ठेवायचं, जे पण व्हाईट लाईटच्या सोबत येतील किंवा व्हॅक्यूममध्ये असा शब्द येईल किंवा डायरेक्ट वेवलेंथ शब्द येईल तर तुम्ही कन्सिडर करायचं वेवलेंथ कुठले आहेत ते व्हॅक्यूममधले आहेत। ठीक आहे, म्हणून तुम्हाला काय दिला 400 नॅनोमीटर म्हणजे काय दिला लॅम्बडा V1 तो किती दिला तुम्हाला 400 नॅनोमीटर। म्हणजे काय 4 इंटू 10⁻² इंटू किती 10⁻⁻9 मीटर म्हणजे काय 4 इंटू 10⁻⁻7 मीटर। हे काय भेटलं मला लॅम्बडा V1। तसं दुसरं काय दिलं लॅम्बडा V2। लॅम्बडा V2 बघा तो किती दिला तुम्हाला 700 नॅनोमीटर म्हणजे काय 7 इंटू 10⁻² इंटू 10⁻⁻9 मीटर म्हणजे काय 7 इंटू 10⁻⁻7 मीटर। व्हॉट विल द वेवलेंथ रेंज सीन व्हेन लाईट पासेस थ्रू द मीडियम। म्हणजे काय विचारलं तुम्हाला लॅम्बडा M1 किती असेल, लॅम्बडा M2 किती असेल आणि दुसरं म्हटले रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स तुम्हाला मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिला तो दिलेला आहे 1.55। ठीक आहे, चला मग तुम्हाला तर लॅम्बडा मीडियमचा तर फॉर्म्युला माहिती आहे, लॅम्बडा मीडियमचा फॉर्म्युला माहिती आहे। चला पटकन, मग त्यासाठी मी लॅम्बडा M1 लिहितोय। लॅम्बडा M1 इज इक्वल काय लिहिणार लॅम्बडा V1 अपॉन M। चला लॅम्बडा V1 किती तुमचा 4 इंटू 10⁻⁻7 डिवाइड बाय एन ची व्हॅल्यू किती, एन ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 1.55 1.55। चला कॅरेक्टरिस्टिक किती आहे 0 आहे, कॅरेक्टरिस्टिक किती आहे 0 आहे। हां, सबट्रॅक्ट करायचं आहे। चला कशामध्ये बघायचं आहे 40चा 0 मध्ये बघा। लॉग टेबल मध्ये काय बघणार 40चा 0, 40चा 0 किती तुमचा 6021 आहे, किती आहे 6021 आहे। 15चा 5 बघायचा, 15चा 5 किती आहे 1903 आहे, 1903 आहे। ओके, दोघांची काय करायचं सबट्रॅक्शन करायचं काय 11 8 म्हणजे 1 1 10 झाला म्हणजे 1 5 झाला म्हणून 4 किती, याला काय अप्लाय करणार आपण अँटी। हां, कशामध्ये बघायचा 41चा 1 आणि 8 मध्ये, 41चा 1 आणि 8 मध्ये बघायचा, 41चा 1 आणि 8 मध्ये बघायचा। 41चा 1 किती 2576 आहे, 2576 आहे आणि मीन डिफरन्स मध्ये किती बघायचा 8 8 किती तुमचा 5 आहे 7 5 11 म्हणजे 2581 आहे, किती 2581 आहे। डेसिमल इथं इंटू किती 10⁻0 म्हणजे आन्सर काय आला 2.581 इंटू 10⁻0 इंटू 10⁻⁻7 म्हणजे काय भेटलं 2.81 इंटू 10⁻⁻7 मीटर। पण याला काय करून घेतलं मी या पद्धतीने करून घेतलं 2.581 इंटू किती 10⁻2 इंटू 10⁻7 मीटर म्हणजे काय 258.1 इंटू 10⁻⁻9 मीटर म्हणजेच काय 258.1 नॅनो मीटर। हे काय भेटतं मला लॅम्बडा M1। सेम मला काय काढायचं लॅम्बडा M2 काढायचं, काय काढायचं मला लॅम्बडा M2 काढायचं आहे। लॅम्बडा M2, लॅम्बडा M2 इज काय येणार आहे लॅम्बडा V2 अपॉन N। चला लॅम्बडा V2 किती आहे, लॅम्बडा V2 किती दिलं तुम्हाला 700 म्हणजे 7 इंटू 10⁻⁻7 7 इंटू 10⁻⁻7 आणि एन ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, एन ची व्हॅल्यू किती दिली 1.55 किती दिली 1.55। चला कॅरेक्टरिस्टिक किती 0 आहे, कॅरेक्टरिस्टिक किती 0 आहे। ओके, याची व्हॅल्यू तर माहिती आपल्याला 1903। चला कशामध्ये बघायचं 70चा 0 बघायचा, 70चा 0 70चा 0 बघितलं काय 8451 आहे, किती आहे 8451। हा कॅरी गेला 11 झाला, हा झाला 4 म्हणजे काय 4 8 आणि 3 11 जाणार नाही म्हणून काय 14 म्हणजे काय 9 5 14 राहिला किती एक कॅरी घेतला म्हणजे 7 काय झाला 650। याला काय अप्लाय करणार आपण अँटी, याला काय अप्लाय करणार आपण अँटी लॉग। चला कशामध्ये बघणार तुम्ही अँटी लॉग मध्ये 65चा 4 आणि 8 मध्ये, 65चा 4 आणि 8 मध्ये, 65चा 4 तो किती आहे 408 आहे आणि मीन डिफरन्स मध्ये किती बघायचा 8 तो किती आहे 8च आहे म्हणजे 4516 आहे, 4516 आहे। डेसिमल इथं इंटू किती 10⁻0। चलो
4.516 इंटू 10⁻0 इंटू 10⁻⁻7 म्हणजेच काय 4.516 इंटू 10⁻⁻7 मीटर म्हणजेच काय 451.6 इंटू 10⁻2 इंटू -7 मीटर म्हणजेच काय 451.6 नॅनोमीटर. लॅम्बडा m2 काय मिळालं मला 451.6 1 मीटर. आपण एकदा व्हेरीफाय करून घेऊ. -2 आणि -7 किती होणार आहे -9. पहिल्याचं आहे 258.1 ओके एकदम बरोबर नॅनोमीटर. सेकंडचं किती आहे 451.61 ओके हे पण बरोबर आहे नॅनोमीटरमध्ये आन्सर असणार आहे. ठीक आहे. एक्झाम्पल तसा सोपा होता सगळ्यांना क्लिअर असेल. ह्या न्यूमेरिकलमध्ये इतकंच. पुढच्या न्यूमेरिकलला आपण जाऊया आणि पुढच्या न्यूमेरिकलमध्ये सुद्धा आय थिंक तोच फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. नाही तो फॉर्म्युला यूज नाही करावा लागणार आहे. तोच फॉर्म्युला यूज करू आणि वेगळ्या वेने यूज करणार आहे. ठीक आहे चला बघूया.